Hello students, today we start physical quantity. Now we discuss physical quantity. What is meant by physical quantity? There are so many quantities in physics, and those quantities which can be measured. या सगळ्या क्वांटिटी मधून ज्या क्वांटिटी आपल्याला काय करता आल्या पाहिजेत मेजर करले. What is meant by physical quantity? Physical quantity means those quantities which can be measured directly or indirectly. Those quantity which can be measured directly or indirectly are called as physical quantity. फिजिकल क्वांटिटीला फक्त एकच गोष्ट पाहिजे, ती गोष्ट म्हणजे मेजर करता आली पाहिजे. पहिले आपण प्रश्न निर्माण करायचा की ती काय आहे, क्वांटिटी असली पाहिजे आणि ती क्वांटिटी आपल्याला मेजर करता आली पाहिजे. बस एवढा जर क्रायटेरिया पार केला त्या क्वांटिटीनं, दॅट क्वांटिटीज आर कॉल्ड ॲज अ फिजिकल क्वांटिटी. इट इज माय फिजिकल क्वांटिटी दोज क्वांटिटी व्हिच कॅन बी मेजर्ड, डायरेक्टली और इनडायरेक्टली आर कॉल्ड ॲज फिजिकल क्वांटिटी. मग अशा कोणकोणत्या फिजिकल क्वांटिटी आहे? एक्झाम्पल ऑफ फिजिकल क्वांटिटीज लेंथ, मास, time, temperature, pressure, speed, momentum, and there are so many physical quantities, and these quantities are called as a physical quantity. Physical quantity has two types. Number one, fundamental physical quantity, and number two, derived physical quantity. First of all, fundamental physical quantity कशाला म्हणतात? First of all, fundamental physical quantity. दोज फिजिकल क्वांटिटी. आता फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी पहिले कोण आहे? या ठिकाणी कोणाचा टाइप आहे? फिजिकल क्वांटिटी. त्यामुळे आपण काय म्हणू शकतो? दोज फिजिकल क्वांटिटी which does not depend upon any other physical quantity. Those physical quantity which does not depend upon any other physical quantity for its measurement. आपल्याला एखाद्या फिजिकल क्वांटिटीला मोजायचं आहे आणि मेजर करताना ती जर दुसऱ्यावर डिपेंड राहत नसेल तर दॅट क्वांटिटी इज कॉल्ड ॲज फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. दोज फिजिकल क्वांटिटी which does not depend upon any other physical quantity for its measurement are called as the fundamental physical quantity. मग अशा कोणत्या क्वांटिटी आहेत की ज्या कोणावर डिपेंड राहत नाही? देयर आर ओनली 7 फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. देयर आर only 7 fundamental physical quantity. कोणकोणत्या? which are these: mass, length, time, temperature, electric current, luminous intensity, and amount of substance. There are only 7 quantity which does not depend upon any other physical quantity. Are called as a fundamental physical quantity. आणि या जगामध्ये फक्त किती आहेत क्वांटिटी की ज्या कोणावर डिपेंड नाही? ओनली 7. देयर आर ओनली 7. फिजिक्स मध्ये खूप साऱ्या फिजिकल क्वांटिटी आहेत, परंतु आपल्याला या ठिकाणी लक्षात कोणते ठेवायचे? ओनली 7. देयर आर ओनली 7 फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. नंबर 1, मास. आता मास आपण फंडामेंटल का म्हणायचं की समजा एखाद्या वस्तूचा आपला मास मोजायचा आहे. सपोज दिस इज द ऑब्जेक्ट आणि या ऑब्जेक्टचा आपल्याला काय मेजर करायचं? मास. तर ऑब्जेक्टचा मास मेजर करण्यासाठी आपण टाइम पाहतो का? नाही. आपण त्याचं टेम्परेचर मेजर करतो का? नाही. किंवा त्या रॉडची आपण त्या ऑब्जेक्टची आपण लेंथ मोजतो का? नाही. फक्त काय मोजतो? डायरेक्ट त्याचं मास मोजतो. म्हणजे आपल्याला त्या रॉडचं मास मोजायचं असेल तर आपल्याला दुसऱ्या क्वांटिटीवर डिपेंड राहायची गरज नाही. आपल्याला फक्त काय मोजावं लागते? मास. म्हणून मास इज अ फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. किंवा या रॉडची किंवा या ऑब्जेक्टची आपल्याला लेंथ मोजायची आहे. वी हॅव टू मेजर लेंथ ऑफ दिस ऑब्जेक्ट. तर आपण मास मोजतो, टाइम पाहतो किंवा टेम्परेचर पाहतो? बिलकुल नाही. म्हणजे लेंथ मेजर करण्यासाठी फक्त काय मोजतो? आपण लेंथ मोजतो. देअरफॉर लेंथ इज ऑल्सो फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. टाइम, एखाद्या घड्याळीमध्ये लहान घड्याळ आहे किंवा मोठी घड्याळ आहे, घड्याळीचा आकार बदलला किंवा मास बदलला, टाइम बदलतो का? नाही बदलत. म्हणजे या ठिकाणी टाइम इज ऑल्सो फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. There are only 7 physical quantity which does not depend upon any other physical quantity for its measurement. Okay. And now derived physical quantity. Second type कोणता आपला? derived physical quantity. तर what is the definition of derived physical quantity? आपण पहिल्या डेफिनेशन मध्ये काय लिहिलं होतं की those physical quantity which does not depend. तर इथे आपण does not शब्द या ठिकाणी लिहायचा नाही. बाकी डेफिनेशन सेम आहे पहा.
those physical quantity which depend upon. does not शब्द आपण या ठिकाणी इरेज करू. त्या ठिकाणी काय केलं मग आपण those physical quantity which depend upon any other physical quantity for its measurement. या क्वांटिटी दुसऱ्यावर डिपेंड आहे पण कशासाठी हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. those physical quantity which depend upon any other physical quantity for its measurement. जर आपल्याला ती क्वांटिटी मेजर करताना जर दुसऱ्यावर डिपेंड असेल, तसं एखाद्या परीक्षेमध्ये एखादा विद्यार्थी दुसऱ्यावर डिपेंड असतो पास होण्यासाठी, बरोबर आहे. म्हणजे एखादा विद्यार्थी दुसऱ्यावर डिपेंड आहे पण कशासाठी पास होण्यासाठी. तसं इथली फिजिकल क्वांटिटी डिपेंड आहे कशासाठी मेजर करण्यासाठी, तिला मेजर करण्यासाठी, त्या क्वांटिटीला मेजर करण्यासाठी. जर ती क्वांटिटी दुसऱ्यावर डिपेंड असेल तर दॅट क्वांटिटी आर कॉल्ड ॲज द डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी. डिराइव्ड म्हणला डी लक्षात ठेवायचा, डी फॉर डिपेंडंट. म्हणजे काय सांगता डेफिनेशन, those physical quantity which depends upon any other physical quantity for its measurement are called as a derived physical quantity. Example of derived physical quantity is speed, volume, density, pressure, work, momentum, impulse and so on. खूप सारे एक्झाम्पल आपल्याला सांगता येईल डिराइव्ड फिजिकल क्वांटिटीचे. ज्यात एक दोन जरी आठवले आपल्याला तरी भरपूर आहे. या ठिकाणी हाऊ दे आर डिराइव्ड क्वांटिटी, त्यांना डिराइव्ड क्वांटिटी आपण का म्हटलं. ज्या स्पीड आहे, मोमेंटम आहे, व्हॉल्यूम आहे, डेन्सिटी आहे, का म्हटलं जाऊ, कारण आपण डेफिनेशन मध्ये काढलेलं आहे की दोज क्वांटिटी विच डिपेंड्स अपॉन एनी अदर फिजिकल क्वांटिटी फॉर इट्स मेजरमेंट. मग स्पीड, आपण स्पीड कशी काय डिराइव्ड क्वांटिटी आहे. स्पीड, व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ स्पीड, डिस्टन्स अपॉन टाइम. स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम. व्हेन वी हॅव टू मेजर स्पीड, द स्पीड इज डिपेंड्स अपॉन डिस्टन्स अँड टाइम. आपल्याला जर स्पीडची व्हॅल्यू काढायची असेल तर आपल्याला पहिले काय करायला लागते, डिस्टन्सची व्हॅल्यू, नंतर टाइमची. आणि डिस्टन्स आणि टाइमची व्हॅल्यू जर माहित झाली तर आपण काय करू शकतो, स्पीड काढू शकतो. देअरफॉर स्पीड इज डिपेंड ऑन डिस्टन्स अँड टाइम फॉर इट्स मेजरमेंट. स्पीड इज डिपेंड ऑन डिस्टन्स अँड टाइम फॉर इट्स मेजरमेंट. देअरफॉर स्पीड इज अ डिराइव्ड क्वांटिटी. स्पीड इज अ डिराइव्ड क्वांटिटी. सेकंड एक्झाम्पल पाहू, प्रेशर. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ प्रेशर, फोर्स अपॉन एरिया. फोर्स अपॉन एरिया. Pressure is depend on force and area. Pressure is depend upon force and area for its measurement. आपल्याला जर प्रेशर काढायचं असेल तर फोर्स काढावा लागतो, एरिया काढावा लागतो आणि या दोन क्वांटिटी मिळाल्या तर आपल्याला प्रेशर मिळते. त्यामुळे प्रेशर इज द डिराइव्ड क्वांटिटी. Another example of derived quantity is momentum. Momentum is also depend on mass into velocity. What is the formula of power, work upon time. Therefore power is depend on work and time. Therefore power is the derived quantity. There are two physical quantity, fundamental physical quantity and number two derived physical quantity.